ಜೋಳದ ರೊಟ್ಟಿ लावच्याक एक रांदे करता पनीर बटाणी मेथी मागीर मसाला तरणी मिरसांग आल्ले काजू बी येदी सोय घालता म्हळ्यार हांव लसूण पियाव घालना तिला करचे ते सकट घालून वाटीत हांव आतां हे इतली बग घालून वाटीत आतां येदी लोणी घाले येदे तूप घालता जीरी घाली चारी आता मेथी पालो घालता ते बटाण घालता आता बटाणी सीझन आशिल्ल्यान इझिली कोर येतं मेथी बटाणी पुरा लाल घेतात आता बटाणी कशी रेट आज वस्तू मस्त तशी मेल सून आता किती राबला म्हणून घुसला वाटील मासोल घालता अर्ध चमची कोथंबरी पिठी घालता काल स्पून जिऱ्या पिठी गरम मसाला पिठी घालता पनीर घालता सुद्धा शाळी किरोन घाल्ले हांवें साखर घालता मिरसांगे पिठी घालता तिखट म्हणून कोथंबरी पालो घालता
ಜೋಳದ ರೊಟ್ಟಿ ಒಟ್ಟು ಅನೇಕಂಚೆ ನಮ್ನೆ रांदे कोरेत झुणका करताची झुणकायला लायक जातं जोळाच्या रोटीचा आम्हाला माधवी खायना म्हणते झुणका कर आणि खतखतायला ऑफ करता